नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी। आज आपण बघणार आहोत ब्रेड पिझ्झा तव्यावरती कसा बनवायचा। हा पिझ्झा बनवायलाही खूप सोपा आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे। चला तर बघूयात ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी तर घेतलेला आहे मक्याचे दाणे, बारीक चिरलेले गाजर, बारीक चिरलेली शिमला मिर्च, चवीनुसार मीठ, टोमॅटो सॉस, बारीक किसलेले चीज आणि ब्रेड। प्रथम मी मक्याचे दाणे, गाजर, शिमला मिर्च आणि मीठ हे मिक्स करून घेणार आहे। हे सर्व तुम्ही फ्राय करून घेतलं तरीही चालेल। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। आता मी यामध्ये ॲड करत आहे रेड चिली फ्लेक्स। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता। इथे माझं स्टफिंग तयार आहे आणि आता मी एक ब्रेड स्लाइस घेतलेली आहे आणि त्यावरती मी टोमॅटो केचप स्प्रेड करून घेणार आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिझ्झा सॉसही घेऊ शकता। आता मी त्यावरती घालणार आहे स्टफिंगही आपल्याला त्या पूर्ण ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायचं आहे। आता मी त्यावरती घालणार आहे चीज। जर तुम्ही मला इंस्टाग्रामला आणि फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही ते मला फॉलो करू शकता। आता मी त्यावरती घालणार आहे रेड चिली फ्लेक्स। इथे माझा एक ब्रेड पिझ्झा तयार आहे। आता मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि त्यावरती मी घालणार आहे बटर मेल्ट झालं की मी त्यावरती ठेवणार आहे पिझ्झा। आपल्याला हा पिझ्झा चीज मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि आता आपण त्याला कव्हर करणार आहोत 2 ते 3 मिनिटांसाठी। आपल्याला हे एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे। इथे माझा एक ब्रेड पिझ्झा तयार आहे। अशाच प्रकारे मी दुसराही ब्रेड पिझ्झा बनवून घेणार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यातही बनवून देऊ शकता। इथे माझे सर्व पिझ्झा बनवून तयार आहेत। तुम्ही बघू शकता किती छान दिसतात आणि हे खूप टेस्टी आहेत। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद। पुन्हा भेटूया एका लवकरच छानशा रेसिपी सोबत। थँक यू।